नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आवडते यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे प्रथमेश क्रिएशन. तर आज आपण अनुश्री माने हिच्या फोटोजवर स्टेटस कसा बनवायचा हे बघणार आहे. तर तुम्हाला स्टेटस बनवण्यासाठी एका ॲपची गरज लागेल, आलाइट मोशन. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर चला सुरू करूया. आपण ॲप ओपन करून घेऊया. आलाइट मोशन ओपन केल्यानंतर खाली जो प्लसचा आयकॉन दिसतो त्यावरती क्लिक करून 4:5 रेशो सिलेक्ट करा. बॅकग्राऊंड ब्लॅक सिलेक्ट करून रिझोल्युशन 720p सिलेक्ट करा आणि खाली जो क्रिएट प्रोजेक्टचा ऑप्शन दिसतो त्यावरती क्लिक करा. क्रिएट हे केल्यानंतर आपल्याला बीट्सवरती बनवायचं, त्यासाठी सॉन्ग ॲड करून घेऊया. तर मी माझं सॉन्ग ॲड करून घेतलेलं आहे. तर आपण एकदा हे जे बीट्स ऐकून घेऊया. तर असे बीट्स हिट होतात. ते तुम्हाला सोपं जाण्यासाठी मी त्या बीट्सला बुकमार्क करून ठेवलेले. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल प्रीसेटची. तिथून तुम्ही तो डायरेक्ट इम्पोर्ट करू शकता. तुम्हाला PNG भेटेल. त्याची PNGचे आपल्याला फर्स्ट बुकमार्कपर्यंत लावून घ्यायचं आहे. तर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मी जी PNG तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन ते इथं लावून घ्यायची. आयफोनची PNG असेल ती. आता ही PNG दिसते ती एकदम अशी मधोमध तुम्हाला जसे वाटते तसे एकदम परफेक्ट अशी लावून घ्यायची आहे. मी माझ्या पद्धतीने लावून घेतो. मूव अँड ट्रान्सफरवरती क्लिक करून तुम्ही ते ॲडजस्ट करू शकता बरोबर एकदम सेंटरला, अशी एकदम सेंटर. आणि त्याची लेंथ आपल्याला वाढून घ्यायची आहे. बुकमार्कपर्यंत येऊन ही जो ऑप्शन दिसतोय त्यावरती क्लिक करा, म्हणजे लेंथ वाढवल्या जाईल त्याची. आयफोनची PNG लावल्यानंतर आपल्याला फोटोज ॲड करायचे. त्यासाठी प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोज ॲड करून द्यायचे. त्या सगळ्या फोटोची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर एक एक करून असे फोटो ॲड करायचे. बुकमार्कपासून तो पहिल्या बुकमार्कपासून त्याची लेंथ सेकंड बुकमार्कपर्यंत ठेवायची. तर आपण बघूया. तर वाढवण्यासाठी त्या फोटोवरती क्लिक करा आणि जो फर्स्ट ऑप्शन दिसतो हावाला त्यावरती क्लिक करा, जेणेकरून त्याची लेंथ एकदम परफेक्ट होईल. तर सेकंड फोटो पण आपण ॲड करून घ्यावा लवकर. मी माझा फोटो सिलेक्ट करून घेतो गॅलरीमधून, हा वाला फोटो. तर याची लेंथ आपल्याला खूप बारीक ठेवायची. तर तशी एकदम परफेक्ट त्या फोटोवरती क्लिक करा, त्या बुकमार्कपर्यंत जावा आणि हा जो कटचा ऑप्शन त्यावरती क्लिक करून हा जो कटचा ऑप्शन दिसतो त्यावरती क्लिक करा, जेणे मग तो फोटो एकदम परफेक्ट असा बसून जाईल. तो तिसरा पण आपण फोटो ॲड करून, मी पटापट माझे फोटो ॲड करून घेतो सगळे. तर बघा मी असं तिसरा फोटो पण घेतलेला आहे. त्याची लेंथ पण इथपर्यंत ठेवायची. त्या आयकॉनवरती फोटोवरती क्लिक करून त्याची लेंथ आपल्याला एकदम बुकमार्कपर्यंत घेऊन अशी कट करून घ्यायची. तर असे 3 फोटो ॲड केलेत मी. माझे पटापट सगळे फोटो ॲड करून घेतो. तर इथं बघा माझे सगळे फोटो एकदम परफेक्टली ॲड झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. जसे की आपल्याला जिथे बुकमार्क आहे तिथपर्यंत फोटो, ह्याची लेंथ, ह्या फोटोंची लेंथ छोटी आहे, काही फोटोंची लेंथ अशी मोठी आहे. तर एकदम असे परफेक्ट फोटो ॲड झालेले आहेत. तर असे काय फोटोची लेंथ बरोबर नाही, त्यासाठी आपल्याला वरती फ्रेमवर बसवण्यासाठी वरती 3 डॉटवरती क्लिक करा. फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करा. तरी वाटत नसेल तर खाली जो मूव अँड ट्रान्सफर आहे त्यावरती क्लिक करा आणि थर्ड ऑप्शनला सिलेक्ट करून तुम्ही स्लाईड करून एकदम असा फोटो परफेक्ट बसून घेऊ शकता. तर आपण सगळे फोटो एक एक करून बसून घेऊया. ह्या फोटोला सिलेक्ट करून फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करा. तरी बसलं नाही तर मूव अँड ट्रान्सफरवरती क्लिक करा. थर्ड ऑप्शन सिलेक्ट करून एकदम त्याला आपण मूव करून घ्यायचं, जेणेकरून तो असा एकदम बसून जाईल. मी सगळे फोटो पटापट ॲड करून घेतो. तर तुम्ही बघू शकता मी एकदम परफेक्ट सगळे फ्रेममध्ये बसवलेले आहेत. सगळे ॲडजस्ट करून घेतलेले आहेत एकदम परफेक्टली. तर आपले फोटो बिटो सगळे बसलेले आहेत एकदम परफेक्टली. तर त्यांना आपल्याला शेक इफेक्ट लावायचा आहे. त्या शेक इफेक्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. ते तुम्ही डाउनलोड करू शकता, इम्पोर्ट करून लावून घेऊ शकता. ह्याच्यामध्ये जाऊन हा जो पुढं येऊन हा जो सेकंड नंबरचा शेक इफेक्ट आहे हवाला, त्यावरती त्या खाली जाऊन त्यावरती क्लिक करायचं फोटोवरती, टेक्स्टवरती. आणि हा जो इफेक्टचा ऑप्शन दिसतो त्यावर करून 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्टचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे व आपल्या परत प्रोजेक्टमध्ये येऊन जायचं आहे. असं प्रोजेक्टमध्ये येऊन गेल्यानंतर तुम्हाला आपल्या प्रोजेक्टमध्ये जे प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर छोट्या लेन्सचे जे फोटो आहेत हे बारीक लेन्सचे त्याला पेस्ट करायचे. तर इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून असे एकदम परफेक्टली करायचे. मोठ्या लेंथला नाही करायचे, त्यासाठी आपल्याला वेगळा इफेक्ट आहे. हे जे 3 फोटो दिसतात ते त्याला पण असे एकदम परफेक्टली पेस्ट करून घ्या. हे बघा सगळ्याला असं एकदम बसला इफेक्ट. ह्याला पण कॉपी इफेक्टमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट ऑप्शन सिलेक्ट करून पेस्ट करून घ्यायचं आहे. फोटोवरती क्लिक करा, इफेक्टवरती जावा, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट ऑप्शन सिलेक्ट करा. तर सगळा फोटो लहान फोटोला मी करून घेतो
हे बघा सगळं एकदम असे फोटोला करून घेतोय. हे तीनही फोटो इथं पण सगळे असे इफेक्ट लावून घेतोय मी. तर सगळ्या फोटोला इफेक्ट असं पेस्ट झालेलं आहे. तर आपल्याला मोठ्या लेन्सच्या फोटोला दुसरा इफेक्ट पेस्ट करायचा, शेक इफेक्ट. त्यासाठी आपण मागाशी गेलो होतो त्या ह्याच्यात जायचं आहे. त्या प्रीसेटमध्ये जाऊन पुढं गेल्यानंतर जो 13 नंबरचा शेक इफेक्ट आहे त्यावर त्या टेक्स्टला क्लिक करा, इफेक्टमध्ये जावा आणि खाली 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट हा सिलेक्ट करा. तो इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपल्या प्रोजेक्टवर येऊन जायचं आहे. आपल्या प्रोजेक्टवर आल्यानंतर जे मोठ्या मोठ्या लेन्सचे फोटो आहेत त्या त्यांना हे करायचं, राहिलेल्या सगळ्या फोटोला पेस्ट करायचं. त्यावरती फोटोवरती क्लिक करा, इफेक्टमध्ये जावा, ह्याच्यावर 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट सिलेक्ट करायचं आहे. तर सगळ्या मोठ्या लेंथला फोटोला पटापट आपण सगळं एकदम परफेक्टली करून घेऊया. तर जोपर्यंत मी इफेक्ट पेस्ट करतो तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला जरूर फॉलो करा, शेअर करा, जेणेकरून आपले सबस्क्रायबर वाढतील. तर एकदम असं सगळ्यांना इफेक्ट असं पेस्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे फोटोला झालेलं आहे, सगळ्या फोटोला एकदम असं. हे फोटो नाही झाला, इथे करून घेऊया आपण. तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल, कुठला नवीन स्टेटस तुम्ही सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून. सर्वांनी कमेंट करा, मी तुम्हाला जरूर तिथे रिप्लाय सर्वांना देण्यात येईल. तर एकदम असं परफेक्ट व्हिडिओ झालेला आहे, तुम्ही एकदा बघू शकता. एकदम सगळे शेप बरोबर एकदम परफेक्टली बसलेत. तर तुम्ही असं एकदा बघू शकता. तर बघा एकदम असा कडक व्हिडिओ झालेला आहे, एकदम सगळे शेक इफेक्ट सर्व एकदम परफेक्ट बसलेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये आपलं लोगो ॲड करायचं आहे. तर लोगो ॲड करण्यासाठी तुम्हाला तुमचा लोगो ॲड करून घ्यायचा, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून. मी माझा लोगो ॲड करतोय, त्याला एकदम परफेक्टली बसवण्यासाठी मूव अँड ट्रान्सफरवरती क्लिक करून त्याची लेंथ अशी छोटी करून घेतो, बरोबर एकदम असं परफेक्ट बसला पाहिजे. तर मी ॲडजस्ट करून घेतो त्याला. ते ॲडजस्ट केल्यानंतर त्यावरती क्लिक करावं, पूर्ण व्हिडिओवर येण्यासाठी त्याला हे करावं, त्याची लेंथ जेणेकरून असे एकदम परफेक्टली होल व्हिडिओवरती आलेलं आहे. पहिल्या बीटमार्कपाशी येऊन त्याला आपल्याला कट करून घ्यायचं. मग त्यासाठी मधला आयकॉनला टच करा, जेणेकरून तो कट होऊन जाईल. व दुसऱ्याला आपल्याला पुढच्याला आपण असं खाली घ्यायचं आहे, जेणेकरून ते तोंडावरती येणार नाही, नीट दिसेल असं चांगला. ते झाल्यानंतर त्याला असं खाली ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. ते ॲडजस्ट केल्यानंतर कसं दिसतं बघून ते थोडंसं खाली घेतो अजून मी. खाली घेतलेलं आहे. त्यानंतर ब्लेंडिंग ऑपॅसिटीमध्ये जाऊन कॉन्ट्रास्टमध्ये जाऊन त्याचा ओव्हरले हा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे, जेणेकरून तो असा एकदम परफेक्ट भारी वाटेल जरा तो. तिथं तुम्ही बघू शकता. आपल्याला व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे, वरती क्लिक करा शेअरच्या ऑप्शनवर. व्हिडिओमध्ये जाऊन एकदम एक्सपोर्ट ऑप्शन सिलेक्ट करा. व्हिडिओ